ಗಣೇಶಾಯ ನಮಃ. ಓಂಕಾರ ರೂಪ ಪಶುಪತಿ ಭವಾನಿ ವರ ದಕ್ಷಿಣ ಮೂರ್ತಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ತಜಕ್ಕೆ ವಿಭೂತಿ ದಿಪ್ತಿ ರೂಪೆ ತುಜಿ ರೇಖಾ ತುಧಿ ರೂಪದೆ ನಿರಾಕಾರ ಜಡಿ ವ್ಯಾಪಕ ಚರಾಚರ ತೇ ಸರ್ವಸ್ವಿ ಆಧಾರ ಅವಿದ್ಯಾ ಮಾಯಾ ಪ್ರಕೃತಿ ಲ ತೇ ಸ್ವರೂಪ ದಾಣವಯ ಅಶಕ್ಯ ದೇವರಾಯ ಮನುನ ತು ಕರ್ಣ್ಯ ದಯಾ ಸಗುಣ ರೂಪೆ ಧರ್ಲೀಸ ದೈಸೆ ಜಲ ವಾಟತ ದೈಸೆ ತೆ ತುಲಾ ಭಾಗ ದೈತ ನಾಮ ಮೊಳೆ ತುದ ಪ್ರತ ಭಿನ್ನ ತ್ವಯನಾ ಕದೇಹಿ ಶೈವ ತುಲಾ ಶಿವ ಮಣತಿ ಬ್ರಹ್ಮ ಉದತಿ ವೇದಾಂತಿ ರಾಮ ನದಂತ ಸೀತಾಪತಿ ವೈಷ್ಣವಂತ ವಿಷ್ಣು ತು ಉಪಾಸನೆ ಪ್ರಮಾಣೆ ನಾಮೆ ಮಳಲಿ ತುದ ಕಾರಣೆ ಪರಿತು ಅಭಿನ್ನಪಣೆ ಸರ್ವಾ ಟೈತ ಗವಸಶಿ ತು ಸೋಮನಾಥ ವಿಶ್ವೇಶ್ವರ ಹಿಮ ಕೇದಾರ ಓಂಕಾರ ಕ್ಷಿಪ್ರ ತಟಗೆ ಸಾಚಾರ ಮಹಂಕಾಲ ತೋಚಕೆ ನಾಗನಾಥ ವೈಜನಾಥ ಕೃಷ್ಣೇಶ್ವರ ವೇರುಳಾತ ತ್ರಿಂಬಕ ತುಲಾ ಮಣತಾತ ಗೋದಾವರಿ ತಟಾತೆ ತು ಭೀಮಾಶಂಕರ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ರಾಮೇಶ್ವರ ತು ಗೋಕರ್ಣ ರೂಪೇ ಶಂಕರ ತು ಮಹಾದೇವ ಶಿಂಗಣಾಪುರಿ ಯಾ ಅವ್ಯಾನ್ ಕಾರಣ ಅಸ ಮಾತೆ ಸಾಷ್ಟಾಂಗ ನಮನ ಮಾಝ್ಯಾ ತ್ರಿತಾಪಂತೆ ಹರಣ ಶೀಘ್ರ ಕರೆ ತೀನ ಬಂದೋ ದೇವಾ ತುಮೆ ಕುಬೇರಾಲ ಕ್ಷಣಾತ ಧನಪತಿ ಗೇಳಾ ಮಗ ಮಾಝ್ಯಾ ವಿಷಯ ಕಾವು ಪಡಲಾ ಪ್ರಶ್ನ ತುಮಾಚೆ ಗಿರಿಜಾಪತೆ ಬಾಳ ಕೃಷ್ಣಾಚ ಸದನಾಸಿ ಸಮರ್ಥಾಲೆ ದುಸರೆ ವರ್ಷಿ ಯಾ ಬಾಳಾಪುರಾಸಿ ದಾಸ ನವಮಿ ಕಾರಣೆ ಸುಖ ಲಾಲ ಬಾಳಕೃಷ್ಣ ಯಾ ಬಾಳಾಪುರ ಲಾಭುನ ನಿಸ್ಕಿಮ ಹತ್ತೋತೆ ದೋನ ಜಟಿ ತರಿ ನಯೆ ಕೋಣ ಯಾ ಬಳಿ ಬರೋ ಬರೋ ಹೋತೆ ಪಾಟೀಲ್ ಭಾಸ್ಕರ ಬಾಳಾ ಗೋ ಪಿತಾಂಬರ ಗಣು ಜಗದ ದಿಂಡರುಕಾರ ಉತ್ಸವ ದಾಸನಮಿಚಾ ಸಾಂಗ ಸಾಲಾ ತೇತ ಸಾಸ ದೈವ ಯೋಗ ಭಾಸ್ಕರಾಚ ತೇತೆ ತಾಲಾ ಕೂಡವೋನ ಏಕ ಪುತ್ರ ಪಿಸಾಳಲೆ ಭಾಸ್ಕರಾಯಂ ಚಾವಲೆ ತೇಣಿ ಲೋಕದ ಭ್ಯಾಲೆ ಮಡತಿ ಅತಃ ಪಿಸಾಳಲೇನ ಉಪಯೋಗ ವ್ಯವಹಾರಿಕ ಭಾಸ್ಕರಾಚಿಗೆ ದೇಖ ಕೋಣಿ ಮಡತಿ ನಿಶ್ಚಂಕ ಡಾಕ್ಟರ ದಾಡಾ ಗೋದಾವಣೆ ಭಾಸ್ಕರ್ ಬಣೆ ತ್ಯಾವರಿ ವೈದ್ಯ ಜಿನಾ ಜರೂರ್ ಪರೆ ಮಾಝಾ ಡಾಕ್ಟರ್ ಅಸನಾವರಿ ಬದಲಾ ಏಕ ಜಾನನ ತ್ಯಾಚ ಕಡೆ ಮದನ ನ್ಯಾವೆ ವೃತ್ತ ಅವಗೆ ಕಳವಾವೆ ತೆ ಸಾಂತಿ ತೆ ಐಕಾವೆ ಅಪರಾ ಏಕಾ ಕರುಣಕ ಗಜಾನನ ತೆ ಸಮೋರ ಅಣಿಲ ಪಾಟೀಲ್ ಭಾಸ್ಕರ ಬಾಳಾ ಬೋಲೆ ಸಮಾಚಾರ ಅವಗಾ ಸಮರ್ಥಾ ಸತೃತ ಕೇಲಾ ತೊ ಅವಗಾ ಐಕೋನ ಮಹಾರಾಜ್ ಬದನೆ ಹಸೂನ ಹತ್ಯಾ ವೈರ್ ಅಣಿ ಋಣ ಹೆ ಕೋಣಾಚಿ ಚುಕೇನಾ ಸುಖಲಾಲಾಚಾ ಗಾಯಿ ಠಾಯಿ ದ್ವಾಡಪಣಾ ದೋ ಹೋತಾ ಪಾಹಿ ತೋಯಾ ಭಾಸ್ಕರೆ ಲಬಲಾಯಿ ಶೇಗಾವಿ ದವಡಿಲಾ ತೇತಿ ತೇ ದ್ವಾಡಪಣ ಕುದ್ರೆ ಎತೆ ದಾಲೆ ದಾಣ ತೇಚ ಚಾವಲೆ ಗೆವನ ಯಾ ಪಾಟೀಲ್ ಭಾಸ್ಕರಾಲ ಇಚಾರಣ್ಯ ದ್ವಾಡಪಣ ಮಶಿ ಅನಕಿಲಿ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಇಚೆ ಪ್ಯಾವಯ ದೂಧ ದಾಣ ಐಸಾ ಭಾಸ್ಕರ ಮತ್ಲಬಿ ದೂಧ ಪಿತ ಮಾಡಲೆ ಗೋಡ ಹತಾಕಾಲೆ ಚಾಲಲೆ ಜಡ ನಕೋ ಪಡ್ದಾ ಠೇವು ಸಾಡ ವಾತವು ಕಾವಿ ಸಾಂಗತುರ ಏ ಪುತ್ರ ನಿಮಿತ್ತ ಧಾರೆ ತುದೆ ಆಯುಷ್ಯ ಮಳೆಚ ಸರಳೆ ಅರ್ಧ ಪಾದೆ ಪ್ರಯಾಣ ಕೆಲೆ ತುಯಾ ಸೋಡುನ ಮೃತ್ಯುಲೋಕ ದರಿ ಇಚ್ಛಾಸೆಲ್ ಮನಿ ವಾತನ್ಯಾಚೆ ತುದ ಲಾಗುನೆ ತರಿ ತುದೆ ಮೇಯ ಪಾಸುರೆ ರಕ್ಷಣ ವಡ್ಯಾ ಕರೇನ ಪರಿತಿಯು ಕುಸನ್ವಾರಿ ಜನ್ಮ ಮೃತ್ಯುಚೆ ಬಾಳ ಕರೆ ಯಾ ಅಶಾಶ್ವತಾಚ ಬಾದರೆ ದೇಣೆ ಗೆಣೆ ಚಾಲತ ಮೋನಾತ ಧಡಕರ ಕಾಯ್ ತುದಾ ವಿಚಾರ ಐಶೆ ಕದಿ ನಾ ಯೇನಾರ ಪರ್ವಣಿ ತಿ ಜಾಣ ತುಲಾ ಭಾಸ್ಕರ್ ಬೋಲೆ ತ್ಯಾವರಿ ಮೇ ಅಜಾಣ ಸರ್ವತೋಪರಿ जे असेल अंतरी अपल्या तेच करावे लेकरा त्यागे गीत माता एकते जाणत ऐसे एक्या अभंगात श्री तुकोबा बोधले मी आपले लेकरू म्हणून विनंती विश्वास करू तू अज्ञा ज्ञानाचा सागरू अवघे काही कळते तुला ऐसे एकदा भाषण संतोष लेख जानन खऱ्या प्रती समाधान खरे बोलता होतसे कोणी म्हणते गुरु राया भास्करासी वाचवा सदया या कुत्र्यापासून या तो आपला भक्त असे महाराज म्हणजे त्या कारण घेत तुमचे अज्ञान अरे विड्या जन्म मरण गीत मळी भ्रांती असे जन्मे न कोणी मरे न कोणी हे जाणावया लागुने परमार्थाचा उपाय जाणी शास्त्र कार्य कथन केला त्याचा उपयोग करावा मोह समळ सोडावा प्रारब्ध भोग भोगावा निमुळपणे हेच करे संचित प्रारब्ध क्रियमाण हे भोगल्या वाचून या बद्ध जीवाला पुन्हा सुटका होणे मुळीच नसे पूर्वजन्मीने करावे ते या जन्मी भोगावे आणि ते भोगण्यासाठी यावे जन्म हा सिद्धांत असे या जन्मीने करावे ते पुढे जन्मात गुरुवावे असे किती सांग घ्यावे फेरे जन्म मृत्यूचे पूर्वजन्माचे उर्वरित भास्कराचे न उरले सत्य तो अवघ्या पसंदाला मुक्त मोक्षा सुद्धा या करणे म्हणून आग्रह करू नका मार्ग त्याचा अडवू नका काय भास्करा सारखा भक्त राणा जन्मे पुन्हा पूर्वजन्माचे येते वैरी कुत्रे देवते निर्धारी म्हणून ते या बाळापुरी चावते झाले भास्करास त्याने अवघा अकुला डाव येथे साधिला तैसा तरी शेष उरला द्वेष मने भास्कराचा तरी तो त्याचा द्वेष कारण पुढील जन्मास कारण आहे भास्करास दावा आपला उगवावया म्हणून पूर्वजन्मी ते वैर सरले आता ना काही शेष उरले या भास्करा कारण बले अवघ्या उपाधी निरसल्या
आता मी इतकंच करतो, दोन महिने वाचवितो, याला न पिसाळू देतो, श्वान विषापासून ते नवे केले तरी हा जन्मा चल पुन्हा परी, दोन महिने भूमीवरी पुरले आयुष्य भोगावया, ऐसे ज्ञान ऐकिले ते कित्येकास नाही पटले, मात्र बाळा भो अनंतले त्या बोलावे ऐकून, भास्करा तू धन्य धन्य संत सेवा केलीस पूर्ण, चुकले तुझे जन्म मरण काय योग्यता वानो तुझे, ऐसा प्रकार झाल्यावरी मंडळे आली शेगाव नगरी, भास्कर बोले मधुरोत्तरी महाराजांच्या भक्तगणा, बाळापूरचे हकीकत सांगे प्रत्येका इत्तम होत, माझी विनंती जोडून हात हीच तुम्हा भास्कर म्हणे, महाराज लागले शेगावा याचा विचार करावा, या कीर्तीचा अमूल्य ठेवा सांभाळा स्मारक करून, त्यांना स्मारकाची जरुरी नाही ते कुठल्यासाठी पाहि ते स्मारक साक्षी देई त्यांच्या अमोल साधुत्वाची, पहा आळंदीस ज्ञानेश्वर समर्थ सज्जन गडावर पवित्र केले देहू नगर त्या तुकोबारायाने, त्यांची स्मारके त्या त्या ठाया ठेविली भव्य करून, तोच पथ अनुसाराया तुम्ही जटावे मना भून, ऐसे प्रत्येका सांगत भास्कर राहिला निवांत, परी त्याच्या मनात ऐसे आले एकदा हे मला हो म्हणजे माझी ऐकून विनंती, परी शंका येत जिथे हो म्हणण्याची यांचे मला, त्याने एकदा ऐसे केले अवघ्या लोकास मिळविले, एक्या ठाई मठात आले महाराजांच्या अप्रोक्ष, बंकटलाल कृष्णाजी मारुती चंद्रमान कारभारी जो खंडूजीच्या दुकानावरी होता कारभार करीत, त्रिपतराव वावी कर ताराचंद साहूकार, आणिक मंडळी होती इतर नावे कुठवर सांगावी, मिळून या त्या लोकाला भास्कर पदर पसरविला, आता माझा संबंध उरला दोन महिने तुमच्याशी, माझ्या मनीशी आस समर्थांचे स्मारक कास, भव्य व्हावे वराडास याचे गावा माझारी, तुम्ही हे करीतो म्हणा ते आनंद माझ्या मना, ओन सुखे करी न गमना मी वैकुंठा करणे, संत सेवा कधीही अनाठाई जाणार नाही, इच्छा जयाची ज्या ज्या होई तिथे संत पुरविते, स्मारक ऐसेच करावे अवघ्यानीच वाकाणावे, पाहून त्या डोलावे प्रत्येकाने आपल्या मने, ऐसेच स्मारक करण्याची शपथ वा समर्थांचे, हीच विनंती अखेरीची माझी ती मान्य करा, ते अवघ्यानी कबूल केले भास्कराचे स्थिरावले, या योगे चित्त भले रुकरुक मनाचे संपले, उत्तरोत्तर आनंद वृत्ती भास्कराची वाढत होते, देशी लेकुरे आनंद ते पुढील सणाच्या आशेने, माघ वद्य त्रयोदशीस महाराज बदले भास्करास, चाल त्र्यंबकेश्वरास जाऊ आपण शिवरात्रीला, तो त्र्यंबक राजा कर्पूर गौरव भव भवांतक भवानीवर, जो ऐसाला स्थिर गोदावरीच्या तटाते, ते ज्योतिर्लिंग मनोहर करीपातकाचा संवार, नको कोरोसाचा उशीर जाऊ गंगा स्नानाला, भास्करा त्या त्र्यंबकेश्वरी पहाड एक ब्रह्मगिरी, तेथे औषधी नाना परी बहुसार असती उगवलेल्या, त्या ब्रह्मगिरीवर स्थित आहेत पा गणेनाथ, ज्यांना आहेत अवगत गुणधर्म औषधीचे, वेड्या पुत्राच्या विषावरी तेथे औषधी आहे करी, तिचा उपयोग सत्वरी करून पाहू ये दवा, भास्कर म्हणे गुरुनाथा आता औषधे कशा करता, तुमचे अगाध सत्ता औषधीवरी आगळी, आपल्या कृपेने भले विष बाळापुरेच निमाले, आयुष्याचे आहे थोरले दोन महिने आता की, म्हणून वाटे मज प्रतिशे गावितर गुरुमूर्ती, त्र्यंबकेश्वरा अम्मा प्रति तुम्ही तात शंकर, गोदावरी तुमचे चरण येथे तुम्ही करी स्नान, अन्य तीर्थांचे प्रयोजन मला ना आता राहिले, ऐसे एकदा त्याची वाणी समर्थ बदले हसुनी, हे तरी खरे दाणी तरी तीर्थ महिमा मानावा, चाल नको करू शिरो पाहुतो त्र्यंबकेश्वर, बाळा भो पितांबर या सहिगे बरोबरे, मगती मंडळी गणेश गावाहून भले, शिवरात्री नीती झाली त्र्यंबकेश्वरा करणे, उषावर्ती केले स्नान घेतले हराचे दर्शन, गंगा द्वारा जाऊन पूजन केले गौतमीचे, वंदिली मायणीला अंबिका देवी गहने निवृत्तीनाथ देखा, तेथून आले नाशका गोपाळदासात भेटावया, हा गोपाळदास महंत काळेरामाच्या मंदिरात धुनी लावणी द्वारात पंचवटीच्या बसला असे, राम मंदिरा समोर पिंपळा पार शिष्या सहित जादूवर तेथे जाऊन बैसले, गोपाळदासास आनंद झाला बोलले जवळच्या मंडळींना, आज माझा बंधू आला वराडातून गजानन, जाग्याचे दर्शन अनन्य भावे करून माझी भेट म्हणून नारळ साखर त्यासी द्या, का हर गला कंठात तो मी एक साक्षात, देह भिन्न म्हणून द्वैत अम्मा उभयते मानू नका, शिष्याने तैसेच केले दर्शन घ्याया अवघे आले, कंठ म्हणे घातले दिलेल्या पुष्पहाराला, नारळ आणि खडी साखर ठेवली स्वामीं समोर, ते पाहून गुरुवर ऐसे बोलले भास्कराला, हा प्रसाद अवघ्यास वाटी परी न होऊ दैती दाटी, माझ्या बंधूंची झाली भेटी आज या पंचवटीत, माझे येथील काम झाले आता नाश
कळीचा करतो. आता नाशकात राहिले म्हणून पायी देत तेथे गेले धुमाळ गिराच्या घरा महाराजले नाशकात लोकदर्शना दमले बहुत बारीक सारीक गोष्टी आम्ही तेथे असता झाल्या त्या अवघ्या सांगता विस्तार ग्रंथ म्हणून देतो संक्षेप आता त्याची क्षमा करावी. तेथे राहून काही दिवस महाराजले शेगावास तो अडगावी नेण्यास झाम सिंह पातला त्याने आग्रह केला फार समर्थ दिले उत्तर रामनवमी झाल्यावर येऊ आम्ही अडगाव आता तुझावे परत उगान पडे आग्रहात झाम सिंह मुळे भक्त निसीम होता समर्थांचा तो आला तसा परत गेल्या आपल्या त्या अडगावाला पुन्हा श्रोते येता झाला रामनवमीच शेगावी उत्सव करून शेगावास समर्थांना शिष्या सहित आला घेऊन अडगावात हनुमान जयंती कारणे अडगाव येताना समर्थ स्वारी चमत्कार झाले नाना प्रकारे एके दिवशी दोन प्रहरी भास्कर लोळविला पोपाट्यात छातीवरी पैसून भास्करा केले ताडन लोक पाठी दुरून परी जवळ कोणे जाईना बाळा भाऊ जवळ होता तो म्हणाला सद्गुरु नाथा भास्करासी सोडा आता बेदार झाला खुनाने तरी म्हणाला भास्कर बाळा भाऊ न जोडा कर माझा साक्षात ईश्वर काय करील ते करू दे लोक असे वाटते चापटे आलेल्या मला भगात गुदगुल्या अनुभवाच्या गोष्टी मला अनुभवीत जाणते पुढे कोण भास्कर असे महाराजाने अडगाव असे ते अडगाव ग्रामाचे उतरलेल्या ठिकाणास बाळाभाऊ बोलले अवघ्याचा दूर उरले भास्कराचे दिवस भले पंचमीला जाईल तो आज मी केले कृत्य ताडनाते रानात ते काय तुझा प्रता आले असेल कळवणे तुझा राया भास्कराने मारविले होते छत्रीने शेगावी माझ्या घराने ते आहे का ध्यानात ते क्रियमान नासावया त्यास मी मारिले या ठाया या एकाच गोष्टी वाचून या अन्य नव्हता घेत काही उत्सव पूर्ण झाल्यावर त्या अडगावीचा साचार काय घडला प्रकार तो आता परी येसा उत्सवाचा काला झाला वद्यपंचमीचा दिवस आला एक प्रहर दिवसाला समर्थ म्हणते भास्कर असे भास्कर तुझे प्रयाण आज दिवशी आहे जाण पद्मासन घालूला पूर्वाभिम पैसावे चित्त अवघे स्थिर करे चित्ती साठवावा हरी वेळ आली जवळ हरी आता सावध असावे इतर जनांकरण म्हणून लागले करा भजन विठ्ठल विठ्ठल नारायण ऐसे उच्च स्वराने हा तुमचा बंधू बला जातो अद्वैकुंठरा त्याच्या करा पूजनाला माळा उत्सावा हुनी भास्कर गदले पद्मासन नासाग्र दृष्टी ठेवून वृत्ती अवघ्या गेल्या दीन अंतर्मुख होऊने भक्त भास्करा पूजिते माळा भुक्का वाहते ते कौतुक पाते समर्थ दूर पैसोन भजन झाले एक प्रहर मात्याने चला दिन कर महाराजाने हर हर शब्द केला मोठ्याने त्या सरचा प्राण गेला भास्कर आता वैकुंठाला संतांनी हाती धरले जला तो पावणा हरीचा लोक पुसते महाराजास कोठे करणे समाधीस या भास्कराच्या शरीरास कोठे न्यावे ठेवावया समर्थ अवघ्यास सांगते द्वारकेश्वर द्रौपदीपती ज्याच्या संधीन आहे सती तेथे ठेवा भास्कराला ऐसी यज्ञ मुळात होता क्षणी विमान बांधिले लोकांनी केळी ते खांब लावणे चहू बाजू सभिभूत हो आत ठेवले कलेवर पुढे भजनाचो गजर मिरवीत आणला भास्कर द्वारकेश्वराची आपाशी सांगविधी समाधीचा ते ठाई झाला जसा लोक म्हणते समर्थांचा परमभक्त गेला हो दुसरे दिवसापासून समाधीच्या संधीत जाण होऊ लागले अन्नदान भोर गरिबां करणे स्थान द्वारकेश्वराचे अडगावाच्या संदेशाचे अंतर एक महिन्याचे गावापासून उत्तरेस जागा द्वारकेश्वराची परम रमणी होती साचे धाडी चिंत वृक्षाची होती विशेषते ठाया निंब अश्वत्थ मांदार आम्रवट औदुंबर ऐसे वृक्ष होते इतर शिवाय काही फुलझाडे अडगाव अकोलेच्या मध्यंतरी हे ठिकाण निर्धारे तेथे समाधी दिले रे खरी समर्थाने भास्कराला 10 दिवस अन्नदान झाले त्याचे वर्णन तुम्ही नुकतेच केले श्रवण संत भंडारा नाव ज्याचे चिंच वृक्षाच्या सावलीत जेव्हा या बसे पंगत तई कावळे आतो नात त्रास देऊ लागले कावका माझे करीती द्रोण पात्रीचे उचलून नेते मला चृगत होई करते जेवणारांच्या अंगावर या योगे लोक त्रासले कावळ्याचा हकू लागले भिल्ला नेते तयार केले किरकमटे त्या मारावया त्या बोलले गजानन अवघ्या लोकाला कोण नका मनोर्या करण अपराध त्यांचा काही नसे या भंडारा घेण्याचा हेतू इतकाचा आहे त्यांचा प्रसाद आपण भास्कराचा इतरा परीत मिळावा काकी हा भास्कर वैकुंठ येण्याचा आचार हा पितृलोकावर नाही वळीत राहिला 10 दिवस पर्यंत प्राण अंतरिक्षात राहे परी भ्रमण करीत सपिंडी होता जाय पुढे त्या 11व्या दिवशी बळी देती कावळ्याशी काक देव स्पर्शेल त्यासी तेव्हाच प्राण जातो पुढे
त्या बलिदानाचे कारण भास्करात उरले जाते. म्हणून या कावळ्यांचे पित्त गेले कवळून आत्मा या भास्कराचा मुळीत मुक्त झाला. चालचा तो पाहुणा वैकुंठीचा झाला आईये दवा. या सोमसुरे लोकाचे कारण भास्करात उरले जाते. म्हणून पिंडदानाचे उरले पाप प्रयोजन. जयानन ऐसी गती त्याच्यासाठी पिंड देते. कावळ्यांची वाट पाहती पिंड ठेवून कलशावर. म्हणून कावळे रागावले त्याने हे जाणीतले. भास्कराने गमन केले एकदम वैकुंठ लोकाला. म्हणून आम्हा प्रसाद त्यांचा मिळून या भंडाऱ्याचा. ऐसा विचार कावळ्यांचा दिसतो यात कृतीने. तुम्ही त्यास मारू नका. मीच तया सांगतो देखा. अहो जीवान माझे ऐका गोष्ट आता सांगतो जी. तुम्ही उद्यापासून वर्ज करा हे ठिकाण. ना तरी भास्करा लागून येईल मजा कधीपणा. आज प्रसाद घेऊन तुम्ही तृप्त भागे जण. मात्र उद्यापासून या स्थळाशी येऊ नका. ऐसे महाराज बोलले ते भाविकाचे पटले. तरी कुचित देखा बदले होते त्या मंडळीत. ते एकमेकाला कोणी बोलत झाले असोने. ही गजाननाने केली वाणी असता निका निरर्थक. पक्षी कुठे का वागता तो मानवाच्या आज्ञेत. पाहू याची प्रचित उद्या मुद्दाम येऊन. हे वेळे काय बोलती भाविका नादी लावीती. आपले स्तोम माजवीती संतत्वाचे निरर्थक. अहो साजेल ते बोलावे. जे कापते तेच खावे. उसने नगरी आणावे अवसान ते अंगात. दुसऱ्या दिवशी ते कुत्सित मुद्दाम पाया आले ते. तो एकही ना दृष्टी प्रत पडला त्यांच्या कावळा. मग मात्र चकित झाले समर्थाचे शरण आले. 12 वर्षे ते कबले कावळे नाले स्रोते हो. 14 दिवस झाल्यावर गजानन फिरले माघारी. येते झाले शेगाव नगरी आपल्या उर्वरित शिष्यासह. स्रोते त्या शेगावात एक वट घडली अद्भुत. ती ऐका सावचित सांगतो मी ये दवा. होते सात दुष्काळाचे. म्हणून एका विहिरीचे काम चालले फोडण्याचे. सुरुंगाते लावून विहीर 2 पुरुषावर गेली खोलसा चार. खडक काळा लागला थोर गती कुंटली पहारीची. म्हणून धोके करून आत दारू ठासून सुरुंगाच्या सहाय्य करून काम फोडण्याचे सुरू झाले. चारी बाजू धोके चार केली पहारीने तयार. दारू ठासिले अखेर आत दोऱ्या घालून एरंड पुंगळ्या पेटवून सोडल्या चारी दोऱ्यातून. तो मध्यत बदल्या अडकून दोरीच्या गाठीवरी. पुंगळी खाली जाईना दारू श्वेस लागेना. पाणी दम धरीना आले दबळी सुरुंगाच्या. तही कामावरचा मिस्तरी विचार करे अंतरी. सुरुंगासलाव्या वारी सुरुंग वाया जाईल की. म्हणून गणू दौऱ्याला मिस्तरे तो बोलला. तू उतरून विहिरीला पुंगळ्या थोड्या सरकीव. आणि तू येईल लवकर वरी पुंगळ्यासाठी सोमरी. 12च्या शेजारी म्हणजे काम होईल. त्या पोंगळ्या सरकवण्याशी कोणी नदे जावयाचे. म्हणून गण दौऱ्यास मिस्तरीने दटावले. काय करतो बिचारा. दारिद्रोते ज्याच्या पदरा त्याच्यावरी चाले दोरा यज्ञास बळी भोपळाचा. या गण दौऱ्याची निष्ठा समर्थावरी साची. आज्ञा होता मिस्तरी जे गण आत उतरला. एक पोंगळी सरकावरी ती तत्काळ तळा गेली. दारू प्रते जाऊन भिडली गण आत सापडला. दुसरी चोचोखाली हात कोंगडी सरकावण्याप्रत पहिला सुरुंग उडाला सत्य. मग काय विचारता. गणू म्हणे विरी तून समर्थ ये धावून. आता माझे रक्षण तुझ्या विण कोण करी. विरी माझी धुराचा डोंब झाला होता साचा. दुसरा सुरुंग पेटण्याचा अवधी उरला थोडका. तो म्हणो जवऱ्यावरी कपार हाता लागले. त्या कपारीत बैसली स्वारी गणो जवऱ्याची. एका मगून एकाने पेट घेतले सुरुंगाने. उडाले सुरुंगाचे तिन्ही दगड अपार मिळाले. छिन्न भिन्न शरीर झाले असेल चाचार. डोकावून पाहती नारी दर आत गणो दौऱ्याला. तो कुठे दिसेना जनाच्या नाना कल्पना. दगडाप्रमाणे गणो दडा उडाला असेल बाहेर. त्याचे आसमंत भागात कोठे तरी असेल प्रेत. पडलेले त्या शोधण्याप्रत माणूस कोणी पाठवा. मिस्त्रीचा शब्द ऐकिला आतून गणो बोलला. अहो मित्री नाही मिळा गणू विहिरीत. गजाननाच्या कृपेने मी वाचलो या ठिकाणी. बसलो आहे दडुने या पा कपारीत. परी कपारीच्या तोंडाला धोंडा एक मोठा पडला. त्यामुळे बाहेर मला येता येत नाही. गणूचे शब्द ऐकिले लोक अगे आनंदले. लोक खाली उतरले तो धोंडा काढावया. 10-20 जणांनी धोंडा सरकविल्या पहारीने. गणूस बाहेर काढून घेऊन आले वरती. त्या वरती येताच गावात गणवेला पळत पळत समर्थांच्या मठात दर्शन त्यांचे घ्यावया. गणू दर्शना येता क्षणी बोलले त्या कैवल्य दानी. गण्या कपारी दसुने किती धोंडे उडवलेस. त्यात मोठा धोंडा तुला रक्षण्यास बसला. परी कपारीच्या तोंडाला म्हणून तू वाचलास. पुन्हा नाही सहज करी कुमळीवर सुटल्या वारी.
ಮಧ್ಯದಲ್ಲ ದೌರಿಕರಿ ಕಷಾಯಿ ಪ್ರಸಂಗಿ ಧರುಣಯೆ ಧಾತುದೆ ಗಂಡಾಂತರ ಆದ ನಿಮಾದೆ ಸಾಚಾರ ಗಣು ಪ್ರತಿ ಪಾಯ ಇತರ ಲೋಕಲೆ ಗಾವಿತೆ ಗಣುಮಣೆ ಸದ್ಗುರುನಾಥ ಸುರುಂಗ ಚಾರಿ ಪೇಟದ ತೂಜ್ ಮನ ದೇವನಿ ಹಾತ ಕಪಾರಿ ಪೈಸವಿಲೆ ಮಣನ್ ಮೇ ವಾಚಲೋ ತುದೆ ಪಾಯ ಪಾಯ ಆಲೋ ನಾಕರೆ ಅಸ್ತೋ ಮೇಲೋ ಗಿರಿ ಮಾಜಿ ಗುರು ರಾಯ ಐಸೆ ಗಜಾನನ ಕೃಪೆತೆ ಮಹಿಮಾನ ಘೋರಸಾಂಚೆ ಏ ಸಾಕಲ್ಯ ವರ್ಣನೆ ಅತಿ ಮಶಿ ನೈ ಸಾಮರ್ಥ್ಯ ತ್ರಿದಾಸ ಗುಣ ವಿರಜ ಗಜಾನನ ವಿಜನಾಮೆ ಗ್ರಂಥ ಅಲ್ಲಾದ ನವೋ ಭಾವಿಕಾಂ ಪ್ರದಯತಿ ಚೇ ದಾಸ ಗುಣ ಶುಭಂ ಭವತು ಶ್ರೀ ಗಜಾನನಾರ್ಪಣಮಸ್ತು ಇತಿ ಏಕಾದಶೋಧ್ಯಾಯಃ ಸಮಾಪ್ತಃ ಹರಯೇ ನಮಃ ಹರಯೇ ನಮಃ ಹರಯೇ ನಮಃ ಅನಂತ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕ ಮಹಾರಾಜಾಧಿರಾಜ ಯೋಗಿರಾಜ ಪರಬ್ರಹ್ಮ ಸಚ್ಚಿದಾನಂದ ಭಕ್ತ ಪ್ರತಿಪಾಲಕ ಶ್ರೀ ಗಜಾನನ ಮಹಾರಾಜ ಕೀ ಜಯ.